मी ही रेसिपी जाणून बुजून टेस्ट करायला घेतली कारण मला तुम्हाला ह्याची टेस्ट सांगायची की कसं झालं ते मी पीठ भाजत होती ना तुपामध्ये तेव्हा त्याच्या तोंडाला पाणी सुटलं तेव्हा थोडंसं पीठ घेतलं आणि खाल्लेलं मी त्याचे कणी कणी एकदम भारी वाटायचं चावायला. हे जे बेसनचे लाडू किंवा जे दुसरे लाडू तुम्हाला जे आवडत असतील ना त्याला पण ह्या लाडूनी पाठी सोडल्या. मला वाटलं नव्हतं की राजगिराचे लाडू एवढे चविष्ट लागतील. नमस्ते, आज मी राजगिरा पिठाचे शेंगदाण्याचा कूट टाकून लाडू बनवते. तुम्हाला दाखवते कसे बनवते ते. आणि उपासाचे आहे, एकदम सेपरेट उपासाचे आपल्या नवरात्र स्पेशल. आता मी पहिले काय करते माहितीये का, शेंगदाणे भाजून घेते. त्यासाठी पहिला गॅस पेटवते. आता हे आपण शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे. त्यासाठी मी 1 कप शेंगदाणे घेतले आणि हे शेंगदाणे चांगले बघा, एकदम मस्त शेंगदाणे चांगले भारीतले, डिमांड मधून आणलेले. अच्छा, डिमांड मधले भारीतले नाही म्हणजे ते चांगली क्वालिटी असते. डिमांड मध्ये सेपरेट असे कुठे पण घेतले दुकानात तर एवढे खास नसतात. हा ते एक बघितलं आपण. खवटलेले असतात शेंगदाणे, ते कधी कधी आतमध्ये कडू पण लागतात. वाण्यांपेक्षा तर मम्मी मला डिमांड मध्ये जरा चांगले वाटतात. चांगला मिळतो कडधान्य. आता हे शेंगदाणे पहिले मी भाजून घेते, त्याच्याशिवाय मी आता काय करू शकत नाही. पहिलं होय दिल, होय दिल, दिल दिल प्रश्न येतो त्यांना, तू बोका आहे का मांजर आहे? इकडे बघ, यू आर बोका और मांजर. बोका आहे का मांजर आहे तू? दिलू, तू बोका आहे का मांजर आहे? आमची दिलू मांजर आहे. दिल लॅपटॉप चालवते. एवढा मोठा बेड तुझ्यासाठी आहे का? हा दिल, आतमध्ये मम्मी भाजते शेंगदाणे. तू जाते का भाजायला? शेंगदाणे भाजायला जाते. बघा आमची पेट. तुला लहान मुलं बघत असतात दिल चॅनलवर, ते म्हणतात दिल कुठे गेली, दिल नाही दाखवली बोलतात. दिलचं नाक साफ करा, दिलचं नाक साफ करा, दिलचे डोळे साफ करा. असं केलं की दिल बघा कशी करते उलट. आमच्या दिलचे फर बघा, एक क्वालिटी चांगली आहे. चावते. कोणते लेन्स घातलेत? ग्रीन लेन्स, ब्लू लेन्स. पॅक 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 असं केलेलं आवडतं आमच्या दिलला. असं कधी पण मम्मीचा जेव्हा टाइम असतो तेव्हा मी बाहेर दिलचे तुम्हाला शॉर्ट दाखवतो. आणि शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे, ढवळत राहायचं भाजता भाजता, म्हणजे सगळे भाजतात. नाही तर काय होतं, एक भाजतो एक नाही भाजत, कटकट कटकट आवाज येतोय बघा, सगळे शेंगदाणे फुटतायत. असं आपण शेंगदाणे भाजून किती दिवस ठेवू शकतो? भाजून 15 दिवस पण राहू शकतो कूट चांगला. आणि आपल्याला जास्त दिवस ठेवायचं असेल तर भाजून त्याचा कूट करून आहे ना फ्रीज मध्ये ठेवू शकतो ना. हा, कशाला पडलंय हो महिना 2 महिने, आपण त्याचं काय बनवणार आहे परत? नाही तरी मला नाही प्रोटीन शेक, मिल्क प्रोटीन शेक बनवते त्यात मला लागतात ना. हा लागतात. त्याचे भाजून असे चांगले भाजले पाहिजे, मग ते राहतात 15 दिवस बाहेर. 15 दिवस काय महिनाभर पण राहील चांगले. आता शेंगदाणे बघा मस्त चांगले भाजून घेतले, आपल्याला लाडूसाठी पाहिजे ना, पण चांगले भाजून घ्यायचे. एकदम व्यवस्थित सगळं एक भाजला पाहिजे दाणा बघा, एक कच्चा नाही दिसणार तुम्हाला त्याच्यामध्ये. सर्व भाजून घेतले, ढवळतच राहायचा भाजायला घेतल्यावर. आता हे आपले थंड करून घ्यायचे, थोडी साल काढून घ्यायची. जास्त साल निघाली नाही तरी चालेल, पण थोडी साल निघाली तर चालेल. आता हे त्याला थंड करून घेते. तोपर्यंत आपल्याला गॅसवर आहे ना, हे मी खोबरं भाजून घेते. अर्धी वाटी ना? अर्धा वाटी खोबरं आहे, म्हणजे अर्धा कप. अर्धा वाटी नाही, अर्धा कप खोबरं आहे. हाफ कप. 1 वाटी येते ना. हा, हे बघ आमची दिल कशी बसली. दिल, जिराफ कुठे आहे? तुला जिराफ दिलेला ना. हा बघ, जिराफवर बसली तू. जिराफ काढला तू. जिराफला बर्थ दिलं. हे काय? हे काय? खोबरा पण चांगला भाजून घेतला. तू दिल बरोबर खेळत राहतोस ना. खोबरा पण असं चांगलं लाल भाजून घ्यायचा, करपवायचा नाही, फक्त लाल भाजून घ्यायचा. नाही तर खोबरा जर खवट असला ना तर लाडू आपले राहिले ना थोडे, समजा 15 दिवस पुढे, तर काय होणार माहितीये, ते खोबरा खवट होतो आणि मग तोंडात पण घालू नाही शकत. किती दिवस लाडू राहतात बोलले? 15 दिवस पण राहतील, महिनाभर पण राहणार हे लाडू आपल्या घरी. आपल्या घरी ना 2 दिवसात संपतील. एक तर खाऊन नाही तर वाटून. खाऊन नाही तर वाटून.
हे आपलं खोबरं भाजून झालंय. आता याच्यामध्ये ज्या भांड्यामध्ये आपले लाडू बांधायचे आहेत ना त्याच भांड्यामध्ये खोबरं काढून घ्यायचा. शेंगदाणे बघा सोलून घेतले आहे. आता ते मिक्सरला लावते. मिक्सरला कसे दाणे फिरवायचे सरसर करत. पावडर बनली काय, कारण सरसर नाही केलं तर पीनट बटर व्हायचं आतमध्ये है ना. तसंच झालेला माझा. झाली पावडर बघा सुकी एकदम. ते तुझं नाही माझं झालेलं पीनट बटर. तुझाच झालेला. आता आपण 1 वाटी पीठ घेतला ना. आता मी राजगिराचं 1 वाटी पीठ घेतलाय. आता दबलाय खाली आहे. 1 वाटी पीठ आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला अर्धा वाटी तूप घ्यायचं आहे. ते अर्धा वाटी आता तूप घेते बघा. मला अंदाज आहे म्हणून मी असंच घेते. आता या घी मध्ये आहे ना सर्व घी मध्ये आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. चांगलं लाल होईपर्यंत भाजायचं. जसं आपण बेसनचे लाडू बांधतो ना बेसन भाजतो तसं हे पीठ भाजून घ्यायचं आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे. तिकडे किती वेळ लागतो मी तुम्हाला सांगतो. सतत ढवळत राहायचं आहे. हे फुल गॅसवर आपल्याला भाजायचं आहे. आणि किती मिनिटं भाजायला लागतात ना ते तुम्हाला मी सांगते. पुढे टाइम लावायला सांगते. आता इथे बघा 2.5 मिनिटं झाली आहे पण अजून बाकी आहे ना मम्मी. हो बाकी आहे. आणि इकडे 2 हात चालू आहेत सुपर वुमेनचे. ढवळते पण आणि जरा इथे खोबरा बारीक करून घेते. चुरून घेतलं का पूर्ण. चुरून घेतला. भाजलेला खोबरा आहे. कलर चेंज झाला ना जरा. कलर अजून चेंज व्हायला पाहिजे. आता इथे बरोबर 3 मिनिटं झाली आपल्याला. 3 मिनिटांनी आपलं पीठ बघ भाजायला आलाय. आता त्याच्यामध्ये हे काजू आणि बदाम घेतले बारीक करून. अर्धा वाटी आहे. अर्धा कप. ते पण त्याच्यामध्ये आता टाकायचे म्हणजे चांगले भाजतील कुरकुरीत होतील. आता मी जरा गॅस आहे ना बारीक करते कारण ते आता भाजायला आलाय. आता हे बघ चांगलं भाजलंय. मी गॅस बंद करते आणि जरा ढवळत राहते. 4 मिनिटं झाली. 4 मिनिटं लागतात बरोबर बघा. आणि 1 मिनिटं बंद गॅसवर ना. 1 मिनिटं बंद गॅसवर. टोटल 5 मिनिटं. आता आपण याच्यामध्ये खोबरा मिक्स केलाय बघा आणि थोडा आता थंड व्हायला देते. मग आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. हे आता थोडं थंड व्हायला पाहिजे. हे आता जरा पंख्याखाली थंड करायला आणलंय. आणि आमची दिल बघा काय करते. हे दिल दिल कोण आहे तिकडे. आरशा दिल. आता हे आपलं पिठाचं मिश्रण आहे ना ड्रायफ्रूट टाकून जे गरम केले आपण भाजलं ते बघा थोडं थंड करून घेतलंय. असं आपलं घी आहे ना जरा थंड व्हायला पाहिजे. आता आपण गरम गरम याच्यामध्ये टाकलं ना शेंगदाणे वगैरे तर ते वितळून जाणार. थंड व्हायला पण 20-30 मिनिटं लागली ना आपल्याला. थंड व्हायला पंख्याखाली ठेवायचं. आता त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं बारीक केलेली पावडर ती त्याच्यामध्ये टाकते. आता मी याच्यामध्ये डिंक टाकला असता पण डिंक उपासाला खातात काय नाही खातात ते नाही मला माहिती ना. तर मी टाकला असता. आणि समजा तुम्ही उपासाला नाही बनवले आणि असे तुम्हाला घरामध्ये जर खायला बनवले ना तर तुम्ही डिंक पण टाकू शकता. तुमच्या मनाला जे वाटेल ना ते तुम्ही टाकू शकता. डिंक आपल्या नीसाठी चांगले ना. आणि हे बघ मनुका टाकते. ड्रायफ्रूट आपल्या आवडीप्रमाणे टाकायचे. हे मनुका मी घरी बनवलेत. हे घरी बनवलेले. तू बनवले नाही मी बनवले. तू बोलला काय मी बनवले. मी बोललो. तू बोलला मी घरी बनवले असं बोललो. शेंगदाण्याची पावडर टाकलेली ना ती मिक्स करायची. आणि आपले जरी आपल्याला आता ओलं वाटलं ना तरी ते आपले लाडू बांधल्याच्या नंतर आपले ते सुके होणार आहे. आता याच्यामध्ये बघा काय टाकते. ही दुधाची पावडर टाकते. मिल्क पावडर. ही आपले अर्धा कप जास्त म्हणजे आपल्याला पाहिजे तशी घ्यायची आपण. मिल्क पावडर नसेल तर नाही घ्यायची. पण आपण कसं दूध वापरत नाही ना त्याच्यासाठी जरा पावडर टाकली की जरा चांगले दुधासारखे लागते. मी तुम्हाला सांगतो मिल्क पावडर आणूनच ठेवा तुम्ही. चांगले असतं. आपण म्हणजे असे सुके वापरणार ना. आता मी याच्यामध्ये वेलची पावडर टाकते. ही वेलची जायफळ पावडर आहे म्हणजे केलेलीच असते. 1 चमचा टाकलंस ना. 1 चमचा मोठा टाकली. आता हे पहिलं मिश्रण एकत्र करून घ्यायचं बघा. सुकं झालं ना. आता परत आपल्याला याच्यामध्ये काही वापरायची गरज नाही. घी वगैरे आपल्याला वाटतो घी जास्त झालाय पण तो घी जास्त नाही झालाय. घी पण लाडू म्हटल्यावर त्याच्यामध्ये घी पाहिजेच असतो ना. अजून आपल्याला आता याच्यामध्ये काय टाकते बघा. आता आपलं हा काविलता आपला काढून ठेवते चमचा. आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी गूळ टाकायचं आहे. आणि गूळ आहे ना किसून घेतलंय बघा.
लाडूसाठी गुळ आहे ना किसून घ्यायचा किसणीवर. आपण बटाटा वगैरे किसतो ना तसा किसून घ्यायचा. 1 वाटी गुळ आहे म्हणजे 1 कप. जे कपाने आपण पीठ घेणार ना, जी मेन वस्तू घेणार त्या वाटीने सर्व माप घ्यायचं. आता गुळ आहे ना सगळं मिक्स करून घ्यायचं त्याच्यामध्ये. आता मी तूप अर्धा तासाने टाकलंय ना, अर्धा कप मी तुम्हाला सांगितलंय. समजा अर्धा कपापेक्षा पण तुम्हाला वाटलं थोडं जास्त लागेल तर तुम्ही टाकू शकता. कारण पीठ आहे ना गरम करताना आपण पीठ जेव्हा तळतो ना ते भाजतो तेव्हा त्याच्यावर घी सुटला पाहिजे असं भाजून घ्यायचं. आणि ते आपली दिल बघा काय करते. दिल काय खाते तू? चल चल दिल रेसिपी शूट करायला चल आतमध्ये. चल चल आतमध्ये. येस व्हेरी गुड. चल चलो चलो. ये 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 माझी बाबू ये लाडू बांधायला ये. बाबू बसली तुझी. लाडू बांधायला ये. चल आता लाडू बांधते. बघ किती मिश्रण मस्त झालंय बघ. आता आपण छोटे मोठे आपल्यावर आहे. मीडियम कर. त्याच्यापेक्षा पण म्हणजे खायला पण बरे ना जरा छोटे असले की असे. हे बघा ह्याला म्हणतात लाडू. किती भारी वाटतं लाडू बघा. ड्रायफ्रुट्स पण दिसत आहे बघा मी त्याच्यातले है ना. जरा पाठी झाल्यावर गेल्यावर बघा केवढे लाडू आहेत आपले. लाडूची मशीन इकडे रेडी आहे, चालू आहे. माझ्या हाताला मशीन करून टाकली त्याने. लाडूची मशीन. शुभांगी गिर उपवासाचे लड्डू एकदम रेडी आहेत. किती झालेत लड्डू तुम्ही मोजाने कमेंट करा बरोबर आकडे किती आहेत ते. आता आपण टेस्ट करूया. हा टेस्ट कोण करणार? मी. हा बघा लाडू आहे म्हणून मी. उपवासाचे लाडू. तर इथे बघा आपले उपवासाचे नवरात्री स्पेशल लाडू एकदम रेडी आहेत. सुगंध भारी येतोय. आता हे लाडू ताट पकड आणि जर एक कटोरी घेऊया. दो एक लड्डू दो. बस बस एक बस बस. दोन घेऊ. आता मी तुम्हाला टेस्ट करू शकतो. सर्वात आधी एका चटपटीत नाही तरी माझ्या तोंडाला पाणी सुटलं. का माहितीये? एक कारण सांगतो. लाडू फ्रेश खाणं म्हणजे लय नशीब असतं. पण आता हे पीस घेतलं बघा, हा मोठा पीस. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. गरम गरम खायचं म्हणजे नशीब लागतो. वाव. टेस्टिंग सांगायची झाली, या लाडूला जर लाडू बाकीच्या लाडूला मी कम्पेअर करेल ना तर या लाडूला मी टॉप 1 मध्ये ठेवणार. म्हणजे त्याची टेस्टिंग असं नाही की हा व्हिडिओ बनवला मी तुम्हाला सांगतोय. मी ह्याच्या अगोदर टेस्ट केला म्हणून मला आवड आली सांगायचं. कारण ह्याच्या अगोदर बघा मी उपासाचे काही टेस्ट नाही केले तर मम्मीला टेस्ट करायला सांगितलं. पण मी ह्याची जेव्हा लेवल बघितली ह्याची टेस्टची आणि आता जे फ्रेश आहे त्याचे कणी कणी एकदम भारी लागतात. आणि त्यामध्ये त्याचे ड्रायफ्रुट्स टाकलेत ना ते चावायला अजून चांगलं झालं. आणि जो गोड प्रमाण आहे ना एवढाच पाहिजे. कधी कधी काय होतं माहिती, कोणकोणते लाडू खूप गोड होतात आणि कोणकोणते लाडू खूप कमी गोड होतात तर ते छान वाटत नाही खायला. आता हे असं झालं ना की पूर्ण लाडू तो विरघळला माझ्या तोंडात. एवढं डिस्क्राईब. आपली दूध पावडर टाकलेली. मी तर म्हणतो दूध पावडर आणा जरा, कारण त्याच्यामुळे जरा त्याची टेस्ट वाढली आहे ती आणि एकदम छान लागतात. आणि रेसिपी नक्कीच बनवा, कारण मी तुम्हाला एकदम आग्रहाने सांगतो एकदम रेसिपी भारी झाली. असं उपवास असो नसो पण राजगिरांनी तर एकदम नंबर काढला यावेळी बोलू शकतो. रेसिपी एकदम छान आहे, नक्कीच बनवा. अजून खाऊन बघतोय.